बापा सर्जा राजाच्या आम्ही म्हातारे जाल्यावर आमका आणि गोर आमचे कोणी ऐकाना हांगा आमका फोंडान दापून राखता मादोर सगळे उलटे जाला संसाराम तुझ्या रस्ते भुरगे पासून म्हणतात आमका म्हाताऱ्या बेगीन उलटे जाला संसाराम तुझ्या रस्ते भुरगे पासून म्हणतात आमका म्हाताऱ्या बेगीन बदलला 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 संसार बदलला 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 संसार मर्यादा असली घरानी पंचे उतार मांडू जाय असले हेरानी आता कोण सगळा म्हाताऱ्या गायच्या पोरानी म्हणतात गैंड पासून म्हातार चालाय पुरो आली सगळे बदलला सगळे बदलला सगळे बदलला सगळे बदलला मागणे ना रजर ना मीच ना तेच ना पकडती पडून बसते सालानी आमोरीची गांठ जाताना आधी तुझा पूर करताली जाणा मालगड्यांचे बेसाव घेताना आमची तुमचोतानी चुलताली मोना आता आमोरीची ऐकून मेळाना त्याच्या भुरग्यांका बांधमान मोरी सरकी कळाना आता आमोरीची ऐकून मेळाना त्याच्या भुरग्यांका बांधमान मोरी सरकी कळाना बदलला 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 संसार बदलला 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 संसार मुनी गोळून कोंताची म्हणते लावून दिना मी नावा काढून संतांची जगात आळशी झाल्या पिळगी बाबा आतांची तांका ओळखना त्या वयल्या बागे वंतांची कोणाची विचार आतांच्या भुरग्यांक कोणाची विचार आतांच्या भुरग्यांक सलमान खान आमिर खान कबीर खान शाहरुख खान तांकां कळीच नांवां फिल्म नटांची आमोरीची गांठ जाताना आदी पुरसा करू काडटाले जाणा मालगड्यांचे बेसांव घेताना आमची सुंतसान फुलताली मोना आता आमोरीची आयकूंक मेळाना
आयच्या भुरग्यांक बाबा नमान मोरी सारखी कळाना, आता आमोरी ती आयकूंक मेळाना. आयच्या भुरग्यांक बाबा नमान मोरी सारखी कळाना. बदलला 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 संसार. बदलला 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 संसार.